श्री तुळजाभवानी कॉम्प्लेक्स 1 BHK 2 BHK and shop project by श्री तुळजाभवानी डेव्हलपर्स, गवंडीवाडा अपोजिट आशा पार्क नियर भरडनाका, मालवण, सिंधुदुर्ग। आपल्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात। कॉन्टॅक्ट डिटेल्स फॉर बुकिंग। राज्यातील आदिवासी शाळांमध्ये 80 कोटींचा तर सामाजिक न्याय विभागाकडून मागासवर्गीय विद्यार्थ्यांसाठीच्या पोषण आहारात 250 कोटींचा घोटाळा झाल्याचा आरोप कर्जत जामखेडचे आमदार रोहित पवार यांनी शुक्रवारी पत्रकार परिषदेत केला आहे। यासाठी आंबेगाव तालुक्यातील एका खासगी दूध उत्पादक संस्था आणि कोल्हापूर जिल्ह्यातील पन्हाळा तालुक्यातील सहकारी दूध उत्पादक संस्था दूध घोटाळ्यात सहभागी आहे। तर क्रिस्टल इंटिग्रेटेड सर्व्हिस प्रायव्हेट लिमिटेड, ब्रिक्स इंडिया प्रायव्हेट लिमिटेड, BVG इंडिया प्रायव्हेट लिमिटेड, ई-कॉमर्स सोल्युशन प्रायव्हेट लिमिटेड मनुष्यबळ पुरवणाऱ्या कंपन्यांना शालेय पोषण आहारात कंत्राट देण्यात आल्याचं त्यांनी सांगितलं। रोहित पवार यांनी कोणत्याही नेत्याचं नाव घेतलं नसलं तरी सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील, हसन मुश्रीफ, प्रसाद लाड या नेत्यांशी या संस्था आणि कंपन्या संबंधित आहेत। रोहित पवार यांची ईडीकडून चौकशी सुरू करण्यात आल्यानंतर काही दिवसांपूर्वी त्यांनी सरकारमधील काही मंत्र्यांच्या गैरव्यवहाराची प्रकरणं पुढे आली असून ती जाहीर करण्यात येणार असल्याचं सांगितलं होतं। त्यानुसार त्यांनी शुक्रवारी पत्रकार परिषद घेतली। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।